बोरामणी येथील हिरजेवस्तीवर दरोडा टाकून वृद्ध इसमाचा खून केल्याच्या गुन्ह्याची उकल करण्यात सोलापूर ग्रामीण पोलिसांना यश आले. या प्रकरणी आतापर्यंत 6 गुन्हेगारांना ताब्यात घेतले असून अन्य दोघांचा शोध सुरू आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका खाजगी साखर कारखान्याकडे ऊस तोडणी मजूर म्हणून कामावर आलेल्या 7 गुन्हेगारांनीच 9 मार्चच्या मध्यरात्री दरोडा टाकला. या दरोड्यात 75,000 रुपयांचे दागिने व रोख रक्कम लुटण्यात आली होती. शिवाय या दरोड्यादरम्यान बाबूराव हिरजे या ज्येष्ठ नागरिकांची हत्या करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात या संवेदनशील गुन्ह्याची चर्चा होत होती. पोलीस महासंचालकांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याचा आढावा घेतला होता. मात्र या गुन्ह्याचा सुगावा लागत नव्हता, कोणताच धागा मिळत नसल्याने सोलापूर ग्रामीण पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. पण ऊस तोडणीनिमित्ताने एक टोळी गावात आल्याचे समजताच पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला आणि रेकॉर्डवरील सरायत गुन्हेगारांचा गुन्हा उघड झाला. या प्रकरणी आत्तापर्यंत वैभव उर्फ भोरड्या एकनाथ काळे राहणार फकराबाद जिल्हा अहमदनगर, संतोष झोडगे राहणार डोकेवाडी जिल्हा उस्मानाबाद, अजय देवगन उर्फ देवगन सपा शिंदे, सुनील उर्फ गुल्ल्या सपा शिंदे राहणार शेळगाव जिल्हा उस्मानाबाद आणि ज्ञानेश्वर लिंगू काळे राहणार पांढरेवाडी जिल्हा उस्मानाबाद, तसेच विकास नागेश भोसले राहणार डोकेवाडी जिल्हा उस्मानाबाद यांना अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. पण आता त्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने अत्यंत दाटी वाटीनं त्या कारमध्ये घुसून ते आलेले आहेत असं आतापर्यंतच्या याच्यावरून दिसतंय. आमचा आणखी विचारपूस सुरू आहे की एखादी 2-व्हीलर याच्यात इन्व्हॉल्व्ह होती का. आतापर्यंतचं फाइंडिंग हे आहे की ते दाटी वाटीनं त्या कारमध्ये बसून आलेले आहेत. मारण्याचा उद्देश नव्हता, मुळात उद्देश होता पहिल्या ठिकाणी दरोडा टाकणे. पण त्या ठिकाणी दरोडा यशस्वी होऊ शकला नाही. त्यांच्यापैकी जे लेडी होती जे वॉशरूमसाठी बाहेर आले होते त्यांना ते दोघं जण दिसले, त्यांनी पटकन आतमध्ये पळाल्या. त्यांनी आतला म्हणजे मुख्य दरवाजाची कडी नाही लावली, पण ते जिथं झोपले होते त्या दाराची त्यांनी कडी लावली आणि घरच्यांना उठवलं. मग घरच्यांनी सगळ्यांना घरातल्या घरात फोन करून त्यांनी एकमेकांना उठवलं. मग त्यांच्या मुलांनी शेजाऱ्यांना फोन करून उठवलं. त्यांचे जे एक नातेवाईक आहेत ते पोलीस पाटील आहेत, त्यांना जेव्हा हा कॉल गेला त्यावर पोलीस पाटलांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेला हा कॉल दिला. आणि मग तशी पाटील वस्ती पण गावापासून दूर आहे, पण जवळपास 25 माणसं गावातून त्यांच्या मदतीला आली. आणि जेव्हा एवढी माणसं येताना दिसली तेव्हा दरोडेखोर तिथून पळाले आणि आजूबाजूच्या शेतामध्ये जाऊन लपले. आणि आतापर्यंतचं जे इंट्रोगेशन आपण केलंय त्यावरून म्हणजे धक्कादायक आणि अत्यंत दुर्दैवी आहे की तिथून पळून गेल्यानंतर जेव्हा हे शेतामध्ये लपले तेव्हा यांनी तिथं चर्चा केली. त्यांच्यातले काही जण म्हणाले की आपण जाऊया, गाव पूर्ण उठलेलं आहे. त्यांच्यातला एक जण मात्र म्हणाला की आपण एवढा खर्च करून आलोय तर गाडी भाडं तर आपल्याला द्यायला लागतंय आणि आपण काहीतरी केलंच पाहिजे. आपण आलोय तर आपण